आणि महत्त्वाचं म्हणजे अप्पांशी मोठ्या आवाजात बोलायचं नाही. ए कशाला उगाच घाबरवतोस माझ्या बाळाला? ते घाबरणार नाही अप्पांना तुझ्यासारखं. तू कशाला बोलतेस मध्ये? आमचं चाललंय ना. आणि बाळा, तुझी आई आहे ना आई, तिच्यापासून जास्तीत जास्त सावध राहा, कारण मस्ती केल्यानंतर तीच तुला जास्तीत जास्त धपाटे घालणार आहे. अच्छा, मी धपाटे घालणार आणि तू काय करणार? आम्ही लढ करणार, मज्जा करणार, मस्ती करणार आणि क्रिकेट खेळणार. मुलगी झाली तरी क्रिकेटच खेळणार का? का तुला माहिती आहे आपल्याला मुलगाच होणार आहे? तसं नाही ग, मी आपलं जनरल बोललो. बर, मुलगी झाली तर काय खेळणार ते तर सांग. मग टेनिस खेळणार, बॅडमिंटन खेळणार आणि मग आपण दोघे मिळून आईला त्रास देऊ. मंदार, तुझ माझ्यावर किती प्रेम आहे रे. अरे वा, एवढ्या दिवसांनी आठवला तुला हा प्रश्न. सांग ना, तुला काय वाटतं? बऱ्याच दिवसांनी तू प्रश्न विचारलायस म्हटल्यावर मी उत्तर विसरलो असे. माझ तुझ्यावर एवढ प्रेम आहे. खरंच? एवढ प्रेम. मी जे काही करीन त्यात साथ देशील मला? ऑफकोर्स यार. प्रॉमिस? प्रॉमिस बाबा, प्रॉमिस. आज सुनबाई कुठे बाहेर गेल्या होत्या? दुपारी डॉक्टर कडे गेल्या होत्या. आणि तुम्ही त्यांना जाऊ दिलं? मला सांगून जाते का ती? पण तुम्ही काय झोपला होतात काय त्या बाहेर गेल्या तेव्हा? मी बाजारात गेले तेव्हा गेली ती, माझ्या हातात काहीच नव्हतं. सुमित्रा, किती वेळा सांगितलं तुम्हाला की सुनबाईना एकट्याला घराबाहेर जाऊ देऊ नका म्हणून? आता काय तुमच्या लक्ष देण्यासाठी घरभर सूचनांचे कागद चिकटू द्या का? पण असं सारखं मागे मागे राहिलं तर तिला संशय नाही का येणार? कसा येऊ द्यायचा नाही हा तुमचा प्रश्न आहे. हल्ली तर सगळ्याच गोष्टी तिच्या डोळ्यात यायला लागले. आपण तिला फार काळ नाही अंधारात ठेवू शकणार, लहान मुलगी आहे का ती. हल्ली त्यांचं डोकं भलतीकडेच चालायला लागलंय, भलते सलते तर्क वितर्क चालू असतात त्यांच्या डोक्यात. चालणार नाही तर काय? तुम्ही हे असले उपाय करता मग संशय नाही येणार तिला? कसले तरी उपाय म्हणजे? हे कॅमेरे लावल्यापासून तिला जास्त वाईट वाटले. अहो, ते साधे सरळ उपाय आहेत. आम्ही अजून खऱ्या उपायांच्याकडे वळलोच नाही आहोत. आम्ही जर हट्टाला पेटलो ना तर सुनबाईची परवड होईल तुम्हाला सांगतो. अहो नका हो तिच्या मागे लागू, जाऊ दे ना. मी तर म्हणते आपण हा आग्रह सोडून दिला पाहिजे, म्हणजे कशाचा प्रश्नच राहणार नाही. आणि तुम्ही सुद्धा कुठल्या कुठे गेलाय जग? आणि तुम्ही काय जुन्या गोष्टी धरून बस? नसत्या गोष्टीत लक्ष घालू नका. सांगितलं तेवढं करायचं. कुठल्याही परिस्थितीत सुनबाई एकट्या घराबाहेर पडता कामा नयेत, कळलं का तुम्हाला? हो. जा झोपा आता. या? अरे तू कुठे बाहेर चालली आहेस का? हो, पण तू इकडे अचानक कशी? हो सांगते, पण तू कुठे चालली आहेस? कामाला चालले मी. कामाला? कोणत्या कामाला? मी नोकरी करते धन्नू. काय, कुठे आणि कधीपासून? महिला गृह उद्योगात ऍज अ हेल्पर. तू सांगितलं पण नाहीस यार, त्यात काय सांगायचं धन्नू? सगळ्या घराची रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला मला काम करणं भाग आहे. काम करावं लागणार आहे मुक्ता, पण तू नोकरी करून नाही चालणार आहे आता. म्हणजे का नाही चालणार? आपण इव्हेंट्स पुन्हा सुरू करणार आहोत.
आपल्याला बांदेकर हाऊस वाचवायचं आहे ना? नाही धन्नू, आता ते अजिबात शक्य नाहीये. अगं आता मिहिरची शाळाही सुरू झालीये, खर्च अजून वाढणार आहेत. मला एक पर्टिक्युलर काम करणं खूप गरजेचं आहे ग. एक फिक्स इन्कम असणं माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. अगं पण नाही धन्नू, मला माहिती आहे मी काय करते ते. माझ्या एकटीला नाही ऐकणार, सगळी गँग मिळूनच तिला फटवू शकेल. याविषयी आता न बोललेलंच बरंय. सगळ्या एकत्र भेटल्यावरच हा विषय काढावा लागेल. पण तू सांगितलं नाहीस म्हणजे तू इकडे अचानक कशी? अगं एक प्रॉब्लेम झालाय. उर्मीचे जे आधीचे डॉक्टर होते ना, त्यांना अरेस्ट झाली. गॉड धन्नू, कांट बिलीव्ह दिस. बघ ना, आम्ही आता तिचेच रिपोर्ट आणायला जाणार आहोत, म्हणून म्हटलं ऑन द वे तुझ्याकडे एक चक्कर टाकावी. सो सॉरी धन्नू, म्हणजे उमीच्या आयुष्यात एवढं सगळं घडतंय आणि मी काहीच मदत करू शकत नाहीये. मला आत्ता कामावर जाणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मी खरंच आले असते. मुक्ता, इट्स ओके, आम्हाला सगळ्यांना माहितीये. यू कॅरी ऑन, तू ती फ्रंट सांभाळ, आम्ही ही फ्रंट सांभाळतो.